नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आमच्या पेबल्सच्या किचनमध्ये। आज आपण श्रीखंड बनवणार आहोत। श्रीखंड विथ अ ट्विस्ट। ट्विस्ट काय आहे याच्यात? ट्विस्ट असा आहे की आपल्याकडे फळं असतात, आपण फळं घालायची त्या श्रीखंडात आणि एक नवीन प्रकारचे डिश बनवायचं। तर चला बघूया फ्रूट श्रीखंड कसं करायचं। आपण चक्का तयार करून घेतलेला आहे। चक्का तयार करताना आपण गरम दूध घ्यायचं आहे, त्याच्यात 2 चमचे दही घालायचं आहे। त्या दुधाचं दही लागल्यावर एक पातळ पांढऱ्या शुभ्र कापड घेऊन त्यामध्ये ते मिश्रण बांधून घट्ट बांधून ठेवूया। 4 ते 5 तास आपण ते बांधून ठेवायचं आहे। त्याच्यातलं पाणी पूर्णपणे निथळून जाईल। 4-5 तासांनी उघडलं की परत ते पाणी आपण गाळून घ्यायचंय आणि नंतर जे मिश्रण तयार राहतं, तर आपला हा चक्का आपल्याला समोर दिसतोय, तो आपला चक्का तयार झालेला आहे। हा आपला पाव किलो चक्का आहे। समप्रमाणात आपण साखर घेतलीये। पाव किलो चक्का, पाव किलो साखर असं आपण समप्रमाणात साहित्य घेतलेलं आहे। हे चक्का शक्यतो आंबट असू नये, नाहीतर श्रीखंडही आंबट होईल आणि ते टिकणार नाही, जास्ती दिवस टिकणार नाही। त्यामुळे आपण फ्रेश चक्का घेतलेला आहे। सुरुवातीला आपण श्रीखंडाचं मिश्रण कसं तयार करतोय ते बघूया। बाउलमध्ये आपण पाव किलो चक्का घातलाय। साखर आपण घातलेली आहे, चक्क्यामध्ये मिक्स करून घेतोय। पिठी साखर ही घातली तरी चालणार आहे। आपण साखर मिक्स करतोय चक्क्यामध्ये। तीन ते 4 तासामध्ये ही साखर विरघळेल। हे मिश्रण आपण 3 ते 4 तासासाठी बाजूला झाकून ठेवून देतोय। आता आपण बघतोय फ्रूट श्रीखंड कसं तयार करायचं ते, पण त्यासाठी लागणारी आधी फळं कुठली आहेत ती बघून घेऊया। चिकू, मोसंब, चिकू आणि मोसंब्याच्याही बारीक फोडी आपण तयार करून घेतलेल्या आहेत। मोसंब्याचा फक्त आपण गर घेतलेला आहे। डाळिंबाचे दाणे, संत्र्याचाही आपण गर घेतलेला आहे। संत्रा आपण व्यवस्थित सोललेला आहे। चिरून घेतलेत द्राक्ष आपण, वेलची पावडर, मिक्स फ्रूट इसेन्स घेतलाय फ्लेवर येण्यासाठी। आपण यामध्ये केळं घेतलेलं नाहीये, केळं आणि सफरचंद, कारण ही दोन्ही फळं काही कालांतराने काळी पडतात। आणि कलिंगडही घेतलेलं नाही, कारण त्याला पाणी सुटतं जास्ती। चेरी आणि स्ट्रॉबेरी ही फळं पण आपण वगळलेली आहेत यामध्ये, कारण ही दोन्ही फळं आंबट आहेत आणि चक्काही थोडासा आंबटपणाकडे झुकणार आहे, त्यामुळे आपण ही फळं टाळलेली आहेत। हां, मात्र आंबा आपण वापरू शकतो, पण ते सीझन वाईज असेल। मगाशी आपण चक्क्यामध्ये साखर मिक्स करून ठेवली होती, 3 ते 4 तास झालेले आहेत। आपण बघूया साखर त्याच्यात विरघळली आहे का। आता हा चक्का आपण पुरण यंत्रातनं काढायचा आहे। अजून एक वेगळी पद्धत आपण बघूया। एका चाळणीमध्ये हे मिश्रण घालून एखाद्या पळीने किंवा डावाने ते स्मॅश करून घ्यायचं। बघूया आपण की हे कसं करता येईल आपल्याला। बघा, चाळणी घेतली आहे, त्यावर आपण मिश्रण श्रीखंडाचं मिश्रण घातलंय त्यामध्ये, आणि त्यामध्ये आपण ते थोडं स्मॅश करून घेतोय। पुरण यंत्रातून काढायच्या ऐवजी आपण चाळणीतनं काढण्याचा प्रयत्न करतोय। एकजीव होतोय ते, ही क्रिया लवकर झाली आपली। हे श्रीखंडाचं मिश्रण तयार झालंय आपलं।
चला यामध्ये थोडा इसेन्स घालूया. आधी आपण मिक्स फ्रूट इसेन्स घेतलाय आपण. नंतर आपण त्यामध्ये वेलची पूड घातली आहे. थोडी द्राक्ष मिक्स करतोय आपण. चिक्कू, फळांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही करू शकता. जी फळं जास्ती आवडतात त्यानुसार तुम्ही फळं घालू शकता. डाळिंब आपण मिक्स करतोय. संत्र, मोसंब मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया. या वेगवेगळ्या फळांचा रंग खूप सुंदर दिसतोय. जास्त ढवळल्याने फळं तुटू शकतात, त्यामुळे जास्त ढवळू नका. आपलं फ्रूट श्रीखंड तयार आहे. तर तुम्हाला आवडली का ही आमची फ्रूट श्रीखंडाची डिश? तुम्ही करून पहा आणि नक्की तुम्हाला आवडेल. जर ही रेसिपी आवडली असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. सबस्क्राईब केल्यावर आमचा बेल आयकॉन नक्की दाबा. चला आता मंडळी, बाय फॉर नाव. सी यू नेक्स्ट टाईम.